नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी अतिशय झटपट होणारी अंड्याची बुर्जी घेऊन आलेलो आहोत। ही बुर्जी आईने थोड्या वेगळ्या पद्धतीने केली आहे, तेव्हा तुम्ही पण अशाच पद्धतीने ती नक्की करून बघा आणि ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा। आज मी अंड्याची बुर्जी करणार आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने। बाकीची करतात त्यापेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने। त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, ही 3 अंडी घेतली आहेत। नंतर हे 3 आकार छोटे छोटे आकाराचे 3 कांदे घेतलेत, कापून एकदम बारीक कापलेत। कोथिंबीर आणि एका मिरचीचे 4-5 तुकडे करून घेतलेत। नंतर हा आमचा मसाला, तेल, हळद आणि मीठ। आता बुर्जी करण्यासाठी मी ही कढई गॅसवर ठेवली। कढई चांगली तापू द्यायची। कढई तापली नाही, आधी तेल नाही घालायचं। तर हा कांदा आहे ना, थोडंसं मीठ घालून मी कांदा जरा थोडासा गुलाबी होईपर्यंत मी जरा परतून घेणार आहे। आणि मग त्यातलं पाणी सगळं निघून गेलं की नंतर तेल घालणार आहे। म्हणजे कमी तेलामध्ये आपल्याला चांगली सुटसुटीत म्हणजे एकदम सुकी अशी बुर्जी करता येईल। तर मी ह्या पद्धतीने करते बुर्जी। टॉमॅटो वगैरे नाही घालत मी। काही लोक टॉमॅटो घालतात, टॉमॅटो घालून सुद्धा चांगली लागते, पण टॉमॅटो घालताना की ती ओलसर होते। मग सुकी जरा भाकरीबरोबर किंवा चपातीवर आपल्याला सुकी खायला बरी वाटते ना, त्यासाठी मी टॉमॅटो घालत नाही आहे। आता कढई गरम झाली आहे। आता मी पहिल्यांदा कांदा घालते कढईमध्ये। बघा, 3 मध्यम आकाराचे 3 कांदे मी बारीक चिरून घेतले। आता काय करणार आहे मी, हे कांदे मी त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे। म्हणजे आपल्याला काय होईल, कांद्यातलं पाणी सगळं ना मरून म्हणजे निघून जाईल ते, आणि मग आपला तेल कमी लागेल। तर तेलामध्ये म्हणजे बुर्जीला असं मला काय बरे वाटत नाही ती, तर त्यामुळे मी अशा प्रकारची माझ्या मुलांना बुर्जी करून द्यायची। बघा, चांगला असा कांदा ना तो परतत राहायचा, नंतर लागेल खाली ना, म्हणून। आता याला पाणी सुटेल की पाणी पण थोड्या वेळाने असं ढवळत राहिलं की पाणी ते सगळं आतमध्ये जिरून जाईल ह्या कढईमध्ये। चांगला असं परतून घ्यायचा, लागणार नाही याची काळजी घ्यायची। लागत नाही कारण ह्याला पाणी सुटलं आहे बघा। आता कांद्यातलं जे पाणी आहे ते पाणी कांद्याने सगळं सोडून दिलेलं आहे आपण मीठ घातल्यामुळे। आणि हे सगळं पाणी संपलं म्हणजे गेलं ना, जिरून गेलं। हे बघा किती पाणी सुटलं आहे ते बघा। की नंतर मग आपण तेल घालायचं आहे आणि मग मसाले घालून परतायचे आणि नंतर मग अंडी फोडून घालायची आहे। बघा, गॅस मोठाच आहे कारण हे पाणी सगळं आपल्याला जिरून टाकायचं आहे ह्याच्यासाठी। तुम्ही पॅनमध्ये सुद्धा करू शकता, मी कढईत करते। पण ह्या पद्धतीनेच करायची। तेल घालायचं नाही, मीठ टाकून मध्ये पहिल्यांदा परतून घ्यायचं चांगलं आणि नंतर मग तेल घालायचं। हे सारखं आपण परतत राहिलं ना की ह्यातलं पाणी सगळं जिरून जातं, म्हणजे ह्याला आणि परत मीठ घालण्याची गरज नाही। हे बघा, 4 मिनटं आपण कांदा असा परतत राहिल्यावर त्यातलं पाणी सगळं, हे बघा पाणी सगळं निघून गेलं आहे, हे की नाही। आता काय करायचं, आपण याच्यामध्ये पहिल्यांदा हळद टाकूया। बघा, अजून मी तेल घातलं नाही आहे। बघा, थोडीशी हळद आणि आपल्याला ह्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या मिरच्या घालूया। आणि तिखट 1.5 चमचा मी मसाला घालते आणि जरा चांगला हा परतून घेते परत। हे बघा, सगळं पाणी याच्यातलं गेलेलं आहे, जिरून गेलं आहे कांद्यामध्ये सगळं राहिलं ते। आता मी थोडं 2 चमचे तेल घालणार आहे। आता ह्या तेलावर कांदा चांगला परतून घ्यायचा। अशा प्रकारे बुर्जी नाही झटपट होते। आपल्याला 4 मिनटं हा कांदा परतायला लागला। आता अंडी टाकल्यापासून 2 मिनटामध्ये झाकण आपण अंडं चांगलं परतून घेतलं कांद्यामध्ये, झाकण ठेवलं की झालं तयार। 5-6 मिनटामध्ये आपली बुर्जी तयार होते। हे बघा, आता मी सगळं गॅस कमी करते। आता हे बघा, सगळ्या कांद्याला मसाला लागलेला आहे, होय ना। आता मी अंडी फोडून घालते ह्या कांद्यामध्ये। हे बघा, आता चांगली ही अंडी आपण कांद्यामध्ये घातली होती ना, चांगली अशी ढवळून
फेटून घ्यायची, म्हणजे अशी सगळ्या ह्या पिवळ्या रंगाचा जो आहे ते सगळं एकजीव झालं पाहिजे. तुम्ही बाहेर फेटून घेऊन जरी सुद्धा घातलात ना तरी सुद्धा चालेल. बघा अजिबात लागत नाही खाली ती. तेल जरी आपण कमी तेलामध्ये 2 चमचे तेलामध्ये सगळं घातलं आहे. आता मी ही अंडी चांगली सगळ्या कांद्यात मिक्स करून घेतली आहे. आता याच्यावर मी 2 मिनिटांनी झाकण ठेवते आणि 2 मिनिटांनी आपण मग ढवळून कोथिंबीर घातली की आपली बुर्जी तयार होईल. 2 मिनटं झालेली आहेत, बघूया आपण. बघा बघा चांगली सुकली आहे. आता चांगली अशी परतली. गॅस कमीच ठेवला, एकदम कमी ठेवला गॅस. हे बघा एकदम सुटसुटीत ही बुर्जी अगदी कमी वेळामध्ये. आमलेटपेक्षा थोडीशी वेगळी भाजीसारखी, आपल्याला अंड्याची भाजी आपण म्हणजे साधी कांदा घालून भाजी करतो तशी म्हणायला हरकत नाही. ही बुर्जी आपली आता खाण्याची तयार झालेली आहे. आता मी काय त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीरीने थोडीशी आणि वेगळी चव येते त्याला. हे बघा बघा किती सुटसुटीत झाली आहे ती. ही गरम गरम बुर्जी आणि भाकरी खायला खूप सुंदर लागते. तर मित्रांनो, रोज चिकन खाऊन कंटाळा आला असेल तरी झटपट होणारी अंड्याची भुर्जी तुम्ही नक्की करून बघा. गरमागरम भाकरीबरोबर खायला ती छान वाटते आणि अगदी कमी तेलात आणि कमी वेळात होते. तेव्हा ही भुर्जी तुम्ही नक्की करून बघा. ती कशी झाली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.